टेक्स्ट फॉर्मॅटिंग. मायक्रोसॉफ्ट वर्ड आपल्याला खूप प्रकारच्या अलाइनमेंट्सचा पर्याय देते. लेफ्ट अलाइनमेंट ही डिफॉल्ट अलाइनमेंट असते, ज्यामध्ये सर्व टेक्स्ट हे डावीकडील मार्जिनशी अलाइन केले जाते. त्याचप्रमाणे सिलेक्ट केलेल्या मॅटरला सेंटर अलाइन करण्यासाठी होम टॅबमधील पॅरेग्राफ ग्रुपमधील सेंटर अलाइन बटण यावर क्लिक करा. या कमांडमुळे डॉक्युमेंटमधील सिलेक्ट केलेल्या मॅटरमधील प्रत्येक ओळ लेफ्ट व राईट मार्जिनच्या सेंटरला घेतली जाते. टेक्स्टला राईट अलाइन करण्यासाठी राईट अलाइन बटण यावर क्लिक करा. या कमांडमुळे डॉक्युमेंटमधील सिलेक्ट केलेला मॅटर राईट मार्जिनकडे ओढून घेतला जातो व तो उजव्या बाजूने व्यवस्थित एकाखाली एक लावला जातो. टेक्स्टला जस्टिफाय अलाइन करण्यासाठी जस्टिफाय अलाइन बटण यावर क्लिक करा. या कमांडमुळे डॉक्युमेंटमधील सिलेक्ट केलेला मॅटर पानाच्या दोन्ही मार्जिन्सकडे जास्तीत जास्त खेचून घेतला जातो व दोन्ही बाजूंनी व्यवस्थित एकाखाली एक लावला जातो. हा मॅटर कोणत्याही बाजूने विस्कळीत नसतो.